या सिनेमात मोस्टली मी पोलिसांची भूमिका केली आहे, पण ह्या सिनेमात मला वेगळं काहीतरी करण्याच्यासाठी विजय गोडके सरांमुळे आणि नंदू गोळे सरांमुळे मिळाली, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. काहीतरी वेगळं करणं म्हणजे आता पोलीस करणं म्हणजे माझ्या शरीराच्या 50% काम माझं पूर्ण होतं, तेवढं मला 50% चांगला काम करायचं असतं. पण अशी वेगळी भूमिका करायची असेल तर त्यात वडिलांची भूमिका, त्यात तो 60 वर्षांचा ड्रायव्हर आहे, मिडल क्लास माणूस आहे, म्हणून स्वतः टोन डाऊन केली त्या भूमिकेसाठी. तर ह्या गोष्टी कराव्या लागतात त्याच्यावर वेगळी भूमिका करायची असेल तेव्हा. आणि काम करताना खूप मजा आहे. विजय गोडके सरांनी 23 वर्षांपूर्वी माहेरची सर ह्या गोल्डन जुबली सिनेमा केला होता, आणि माझी अपेक्षा अशी आहे की वायव्य प्रसिद्ध प्रेक्षक पण ह्या सिनेमा तेवढंच यश घेतील अशी आमची अपेक्षा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न केला हा सिनेमा बनवण्यासाठी की 100% वायव्य प्रसिद्ध प्रेक्षकांचं एंटरटेनमेंट होईल, त्यांना मनोरंजन मिळेल, हा आम्ही प्रयत्न केलेला आहे. बघूया 26 एप्रिलला सिनेमागृहात संपूर्ण महाराष्ट्रात हा सिनेमा प्रदर्शित होत आहे, आणि आमची अपेक्षा आहे की वायव्य प्रसिद्ध प्रेक्षक आहे लेख असावी तर कशी हा आपला मराठी सिनेमा सिनेमागृहातच जाऊन पाहावा. धन्यवाद. एवढ्या मोठ्या कलाकारांमध्ये उभं राहून काय बोलू काय नाही असं होत आहे. पण मी सुरुवात ही नक्की करेन की एवढ्या पातळीवरचा माझा पहिला चित्रपट आहे, आणि त्यासाठी विजय सर मी तुमचे खूप आभार मानते की माहेरची सारी एवढ्या मोठ्या लेगसी नंतर त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि मला हा एवढा मोठा रोल दिला, त्यासाठी तुमचे खूप धन्यवाद. आणि पिक्चर बद्दल सांगायचं झालं तर बरोबर 1 वर्षापूर्वी आम्ही शूट करत होतो, ऑलमोस्ट 1.5 महिना आम्ही शूट करत होतो, आणि रोज माझ्यासाठी एक नवीन एक्सपिरियन्स होता. मी काहीतरी नवीन शिकत होते रोज, कारण एवढ्या मोठ्या दिग्गज नावांमध्ये मी फक्त एक नवीन चेहरा आहे, त्यामुळे मला रोज ऑन स्क्रीन आणि ऑफ स्क्रीन या सगळ्याकडनं खूप काय काय शिकायला मिळालं आहे, आणि होपफुली ते तुम्हाला स्क्रीनवरती पण दिसेल. 1991 माहेरची साडी आला आणि त्यांनी प्रेक्षकांना खूप भावूक केलं, आणि माझा असा विश्वास आहे की आपण कितीही पुढे गेलो, कितीही प्रोग्रेसिव्ह झालो, कितीही टेक्नॉलॉजी आली, तरी जे आपले मूळ यातल्या मूळ भावना असतात, जे बेसिक ह्युमन इमोशन्स असतात, ते तर वर्षानुवर्ष हे सेमच राहतात, ते तर काही बदलत नाही. तर हीच प्रार्थना आहे आणि हीच इच्छा आहे की तेवढा तो चित्रपट जेवढा प्रेक्षकांना भावला तेवढाच आपण आवडेल. धन्यवाद. माझ्यासाठी ही भाग्याची गोष्ट आहे. चित्रपटाबद्दल हे लोक बोलले आहेत सगळे. मी प्रथम वादक होतो, म्हणजे डोकी वादक, आणि बऱ्याच चित्रपटामध्ये मी वादक केलेलं आहे. पण माझ्यासाठी हे अतिशय सुंदर योगायोग आहे, कारण मी अनिल मोहेनबरोबर पहिल्यांदा रेकॉर्डिंगला सुरुवात केली वादक, आणि विजय गोडके आज इतक्या वर्षांनी जो चित्रपट करतो त्याचं संगीत माझ्याकडे येणं ही माझ्या दृष्टीने अतिशय भाग्याची गोष्ट आहे. खरं म्हणजे त्यांच्याबरोबर माझी नाळ व्यवस्थित जुळली. मी दोन स्किलातला माणूस असल्यामुळे ते मला माहिती आहे त्यांना काय पाहिजे ते बरोबर मिहरलं आणि ते गाणं देण्याचा प्रयत्न केला. आपण सर्वांनी मी गाणी ऐकाल आणि त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद लोक देतात. यापुढे तसंच आम्ही करत राहू. खूप खूप शुभेच्छा तुम्हालाही. आणि मला एक आठवण सांगावीशी वाटते की मी दीदी धिंगाणा हे नाटक केलं होतं, त्यामध्ये या नयनाताई त्यांनी काम केलं होतं, माझं ते पहिलं नाटक. आणि मला आणि मला ते गाणं अजूनही आठवत आहे. विश्वनाथ गोविंद संगीत होतं, ग्राह श्रावणाची गावसाचं काय गायच्या, आणि त्यांच्याबरोबर आज इथे मला स्टेज शेअर करता आलं.